तुझ्या मुरलीची मधुराई वाणी रोज सात सकाळी पडते माझ्या कानी तुझ्यासाठी झुरते कान्हा तुझी राधाराणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी तुझ्या मुरलीची मधुराई वाणी तुझ्या मुरलीची मधुराई वाणी रोज सात सकाळी पडते माझ्या कानी तुझ्यासाठी मुरली कान्हा तुझी राधाराणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी त्याप्रमाणे 60% याच्याकडून 501 रुपयाचं त्याप्रमाणे आता ते ट्रेन स्टेजवर होण्यासाठी 500 रुपये
कशी